ज्यांच्या कला उल्लेखाबद्दल प्रत्येक सिंधुदुर्गवासियांची मान अभिमानानं उंचावली गेली राष्ट्रीय पातळीवर, त्या आदरणीय पद्मश्री गंगावणे साहेबांना आपण 2 शब्द मार्गदर्शनासाठी. नमस्कार. नमस्कार. आजच्या या कोकण रत्न पुरस्कार उद्योजिक कोकणशाही आयोजित तसेच व्यासपीठावर उपस्थित मान्यवर आमचे यादवराव साहेब, त्यानंतर आमच्या या पर्यटन क्षेत्रामधले बाबा मोंडकर आणि व्यासपीठावर सर्व मान्यवर. वेळ जास्त झालेली आहे. आता आपल्याला कळतंय की घरी जाण्याची आता आपल्याला ओढ लागलेली आहे. आज या ठिकाणी कोकणशाही यांनी हा कोकण रत्न पुरस्कार करण्याच्या पाठीमागचा उद्देश फार मोठा आहे त्यांचा. कारण आज सिंधुदुर्ग जिल्हा भारतातला पहिला सिंधुदुर्ग जिल्हा म्हणायला हरकत नाही. आणि ज्याप्रमाणे आपलं कोकण उद्योजकामध्ये वाढायला पाहिजे तसं ते वाढत नाही आहे. मित्र हो, या ठिकाणी ज्यावेळेला पर्यटन जिल्हा डिक्लेअर झाला त्याच्यापूर्वी टाटानी सर्वे केला. माझ्या माहितीप्रमाणे बऱ्याच लोकांना माहिती असेल, कदाचित नसेल, पण टाटा कंपनीने सर्वे केला की कोणकोणती स्थळं आहेत पर्यटन स्थळाची, याचा सर्वे केला. त्यावेळेला ती टीम माझ्या घरी आली आणि माझ्या सगळ्या लोककला 11 लोककला त्यांनी त्या पाहिल्या आणि मला म्हणाले अजून अशी कोणकोणती स्थळं आहेत जरा तुमच्या तोंडातून येऊ दे. कारण का की आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे गुप्तहेर होतो. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे गुप्तहेर होतो आणि म्हणून त्या टीमनी, टाटाच्या टीमनी मला विचारलं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अजून अशी पर्यटन स्थळं कुठे कुठे आहात ती आम्हाला जरा तुम्ही सांगा. आता गुप्तहेर होतो म्हणजे नेमकं काय की आम्ही ठाकर हा एक समाज, हा कळसूत्री बावल्याचा कार्यक्रम प्रत्येक गावामध्ये घेऊन जायचा, साळगं घेऊन जायचा आणि प्रत्येक घराची हिस्ट्री ह्या व्यक्तीकडे असायची. आणि त्यामुळे आमच्या ह्या समाजाकडे म्हणजे माझ्याकडे बऱ्याचशा आपल्या जिल्ह्यातली जे काही पर्यटन स्थळं होती त्यांची मी त्यांना नावं सांगितली. प्राधान्याने सांगायचं म्हटलं तर मालवण मी पहिलं सांगितलं. कारण का तुम्ही म्हणाल मालवणच का सांगितलं, तर छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या वेळेला आम्हाला बाहेर काढलं जंगलामधून आणि बाहेर काढल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या वेळेला मालवणच्या समुद्रामध्ये तिथं जो किल्ला बांधला गेला आणि त्या किल्ल्यामध्ये एक भवानीचं मंदिर तिथं त्याची स्थापना केली आणि त्या भवानीच्या मंदिरमध्ये गोंधळ घालायला सर्वप्रथम जर प्रवृत्त जर केले असतील कुणी तर छत्रपती शिवाजी महाराजांनी ह्या ठाकर समाजाला केवढा मोठा मान दिला बघा. म्हणजे हे ज्यावेळेला मी त्या टीमला ज्यावेळी सांगितलं आणि हे सगळ्या माझ्या लोककलेचं ज्यावेळी इतिहास सांगितलं त्यावेळी त्यांनी म्हणालं की हे पर्यटन स्थळ परफेक्ट आहे आणि तिथं आमची ती नाव नोंदणी झाली. 25 वर्ष लागली. टाटा कंपनीने सर्वे केला, 25 वर्ष होऊन गेली. मी स्वतःचा माझा महोत्सव पण तिथे भरला या ठाकर लोककलेचा. ज्यावेळी 99 मध्ये ज्यावेळेला महोत्सव ज्यावेळी भरला गेला त्यावेळेला आपले मुख्यमंत्री नारायण पण झाले होते आणि त्यावेळेला तो आम्ही महोत्सव स्वतः आम्ही आमच्या पिंगुळीला पण भरला होता. कशासाठी भरला होता की आपलं जे पर्यटन स्थळ आहे ते वाढलं पाहिजे ह्या दृष्टिकोनाने मी तो महोत्सव भरला होता आणि जिल्ह्याचा तो वेगळा भरला होता. आता 25 वर्षानंतर माझी स्वतःचीच प्रगती मी तुम्हाला सांगतो की मी ते एक स्वप्न बघितलं होतं की माझ्या कलेने मला आधी सोडलं नाही आणि कलेला शेवटपर्यंत मी काही सोडलं नाही. माझं एक विजन होतं की आपली ही लोककला जी आहे ती लोकांपर्यंत आम्ही त्यावेळेला छत्रपती शिवाजीच्या महाराजांच्या कारकिर्दीत आपण ते फिरायचो, त्यांचं गुप्तहेरचं काम करायचो. परंतु एक ना एक दिवस तरी आपल्या ह्या कलेला नक्कीच ऊर्जा मिळेल हा माझा एक दृष्टिकोन होता आणि हे माझं एक स्वप्न होतं. मित्र हो, तुमच्या आशीर्वादाने माझं स्वप्न
खरोखरच साकार झालं. आता साकार झालं म्हणजे नेमकं काय? मी सर्वसामान्य एक परशुराम गवणे एक व्यक्ती, ह्या मातीमध्ये लाल माती राहणारी एक व्यक्ती, ह्या कलेशी मी एकदम धरून राहिल्यामुळे माझ्या कलेचं कसं हे पुढे गेलं हे मलाच माहिती नाही. परंतु तुम्हाला मी थोडक्यात एक दोन शब्द सांगतो की RSSची ज्या वेळेला इथं जिल्ह्यामध्ये 25 वर्षापूर्वी इथं त्यांचा मेळावा भरला होता. त्यांचं प्रशिक्षण असतं, 3 दिवसाचं प्रशिक्षण असतं आणि त्या प्रशिक्षणाकरता माझा कळसूत्री बावल्याचा कार्यक्रम तिथं आयोजित केला. मी गेलो, विनामूल्य कार्यक्रम मी तिथं केला. किती विनामूल्य. परंतु 25 वर्षानंतर ज्यावेळेला पद्मश्री मला मिळाला त्यावेळेला पण RSSचा MIDC मध्ये तो शिबिर होता. हजारोच्या संख्येने लोक होते तिथे आणि तिथं त्या शिबिराकरता मला तिथं प्रमुख पाहुणा म्हणून तिथं बोलवलं. म्हणजे मी माझं भाग्य केवढं समजतो. म्हणजेच आपण जे काही करतो त्याचं आपल्याला नक्कीच फळ मिळतं. त्यावेळेला मला सर्व ह्या उद्योजकांना एक नम्र विनंती सांगायचं आहे की येणारा जो पर्यटक असतो त्याच्याशी आधी पहिलं तुम्ही प्रामाणिकपणे आणि त्यांना प्रेमाचं तुमचं होमस्टे, तुमचे हॉटेल्स जे काय असतील ती तुम्ही त्यांना प्रेमाने द्या. आणि जर तो प्रेमाने जर तुम्ही जर दिलात आणि जर ते तुम्ही जर ठेवलात, टिकवलात, तर आपलं भारतातला नंबर 1चं पर्यटन आपल्या ह्या सिंधुदुर्गाचं होणार, ह्याच्याबद्दल काही माझं दुमत नाहीच आहे. मित्र हो, आत्ताच मी म्हणतोय की आपल्या या सिंधुदुर्गामध्ये उद्योजक एवढे आहेत की आपण ते नावं घेऊन संपणार नाहीत एवढे उद्योग आहेत. परंतु ते उद्योग आता आपले लोक करायला मागे येत आहेत आणि बाहेरचे लोक आता इथं उभे राहत आहेत. त्यामुळे माझं एक तुम्हाला खरोखरच आव्हान आहे असं समजा. मी त्याच्यावर जास्त बोललं नाही. जास्त बोलणारे आमचे यादवराव साहेब आहेत, ते सर्विसच तुमच्याशी बोलतील. पण मी महाराष्ट्रामधून 13 कोटीमधून एक मी इथं आलेलो आहे आणि मी बोलतोय तुमच्याशी. ते मुद्दाम वाक्य तुम्ही लक्षात ठेवा. फक्त तुमच्या जागा तुम्ही विकू नका. तुमच्या जागा ज्या आहेत त्या तुम्ही विकू नका, हीच माझी तुम्हाला विनंती आहे. आणि जर जागा जर तुम्ही जर त्या विकलात तर जशी मुंबई तुमची आणि भांडीघासा आमची, ही आमच्यावर परिस्थिती येणार आहे. त्यामुळे ती परिस्थिती यायला तुम्ही देऊ नका, एवढंच मी तुम्हाला सांगतो. आणि माझे 2 शब्द मी संपवतो. मी परत एकदा कोकणशाहीच्या टीमला, आधी सर्व टीमला, चिमय्या म्हणून आहे, त्यांनी माझी स्वतः एक इंटरव्ह्यू घेतली. अतिशय इतकी चांगली इंटरव्ह्यू घेतली. एक कार्यक्रम होता. खरोखर त्या टीमचं मी म्हणजे जेवढं कौतुक मी माने तेवढं कमी आहे. आणि इतकी छान ती टीम आहे की एकदम आत जाऊन घुसून त्यांच्यातलं काढून घेतात. आता बरेचसे चॅनलवाले आहेत, परंतु हा एक चॅनल वेगळाच आहे. आणि कोकणशाहीनी फक्त 2 वर्षामध्ये त्यांनी आपलं आज रेकॉर्ड केलं. बघा, आज 101 लोकांना पुरस्कार देण्याचं काम ह्या कोकणशाहीने केलेलं आहे. म्हणून मी त्या कोकणशाहीचे साई यांना मी खरोखरच मी एक कौतुकाची त्यांना थाप देतो. आणि यांचं पुढील ह्या कार्याला असेच हे कार्यक्रम होत राहो आणि त्यांच्या चॅनलला खूप प्रतिसाद मिळो, ह्याच माझ्या सदैव इच्छा आहेत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.